नमस्कार, नंबर वन टेस्टी बेस्टी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे सोलकढी. तर त्यासाठी मी आता इथे खोबरं घेतलेलं आहे, ते बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. अशा पद्धतीने ओला नारळ मी घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडीशी मिरची टाकते. मिरची तुम्ही चवीनुसार कमी जास्त पण करू शकताय. आणि आल्याचे बारीक दोन तुकडे टाकते. एक लसणाची पाकळी टाकते. लसणाची पाकळी थोडीशी मोठी आहे. एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला आपण वाटून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि परत वाटून घेऊया. तसेच थोडेसे जिरे टाकते. आणखीन थोडंसं वाटून घेते मी हे. तर अशा पद्धतीनं नारळाचे काप आता वाटून घेतलेले आहेत. आता मी हे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती गाळणे ठेवलेले आणि त्यामधून हे आता गाळून घेते. अशा पद्धतीने सर्व यातलं जे नारळाचं दूध आहे ते काढून घेते. त्या पद्धतीनं असंही मी दूध काढून घेतलेलं आहे. आणखीन इथे आता जो गाळून राहिलेला भाग आहे त्यामध्ये मी थोडेसे बीट्सचे तुकडे टाकत आहे. परत मिक्सरला फिरवून घेत आहे. तर अशा पद्धतीनं वाटून घेतलेलं आहे बीट्ससोबत. आता आणखीन आपण थोडंसं ह्यामध्ये पाणी घालून परत वाटून घेऊया. हे जे नारळाच्या कापांचं आपण जे परत घे, हे नारळाचं जे आपण दूध काढलेलं होतं तर ते मी थोडंसं बाजूला काढून ठेवते. मला दुसऱ्या कामासाठी लागणार आहे. आताच परत मी आता बीट टाकलेलं पण आता परत गाळून घेत आहे. अशा पद्धतीने आपण आता बाकीचं पण राहिलेलं आता गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व मी हे गाळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान मस्तपैकी कलर आलेला आहे. हे आमसूल मी 5-10 मिनटं भिजायला ठेवलं होतं. तर आता हे पण गाळून घेऊया आपण. तुम्ही बघू शकताय आपले कडे किती घट्ट झालेले, मस्त झालेले, कलर पण छान आलेला आहे. तर आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आता ही सोलकढी मी ग्लासमध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीनं सोलकढी मी ग्लासमध्ये ओतून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकताय किती मस्त झालेले आहे, एकदमच छान झालेले आहे. इकडून जरा दाखवू. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण करून पहा. कशी झाली ते कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.